असतील ते विक्रांत सावंत, एक नावाजलेला असा क्रिकेटपट्टू या पंचक्रोशीतला, आणि त्याचबरोबर ती दुसरा असेल तो ओमकार केदार. सलामीवीर जोडी मैदानात दाखल झाल्यानंतर चेंडू त्या ठिकाणी चॉईस केला जातोय, पाहूया. हॅलो, या ठिकाणी एक बक्षीस लावलं जात आहे. जो फलंदाज येणाऱ्या 6 चेंडूंवरती 6 चौकार ठोकेल तो कोणी असेल, त्याच्यासाठी रणजित भाई मालुरे, राहणार इंदापूर, रायगड यांच्याकडून रोख 1001 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. पाहूया या 1001 रुपयाचा मानकरी कोण होतय. जाऊया सामन्याच्या दिशेने. विक्रांत सावंत इथे येतोय पहिल्या षटकाचा समाचार घेण्यासाठी. पहिलं षटक घेऊन येतोय, पंचांचा इशारा येतोय. अक्षय कुंभार इथे पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजीला सुरुवात करतोय. एका साईडला विक्रांत सावंत, दुसऱ्या साईडला अक्षय. पहिला चेंडू इथे मात्र पहिला चेंडू, पंचांचा इशारा, वाईट स्वरूपात अतिरिक्त एका धावेने इथे धावसंख्येचं खातं उघडलं जातंय. पण हे खातं उघडून चालणार नाही, तर त्याच्यामध्ये वेळोवेळी भरणा करणं देखील महत्वाचं असतं, तरच आपलं खातं चालू राहतं, नाहीतर आपलं खातं बंद होतं. आणि त्यानंतर हा चेंडू, सुंदर चेंडू हाताळला गेलाय. गोलंदाजाकडून निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. एक चेंडू इथे निर्धाव सोडवल्यानंतर पाहूया पुढचा चेंडूचा खेळ. आणि इथे मात्र सुंदर टॅप केलेला चेंडू, डेड बॉल. नैसर्गिक अडथळा इथे येतोय. पंचांनी डेड बॉल घोषित केलाय, कारण जो नियम लावलाय त्यानुसारच आपण या ठिकाणी हा डेड बॉल जाहीर करतोय. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाजाचा कशा पद्धतीचा असेल, काय जादू करेल गोलंदाज अक्षय. आणि इथे जादू केली ती वाईट चेंडूची. पुन्हा एकदा अतिरिक्त धाव जोडली जाते. ही एक एक धाव देखील महत्वाची असते, आणि त्याच एका धावेने इथे धावसंख्या उभारली जाते. सुंदर चेंडू, प्रयत्न फसला जातोय. चेंडू निर्धाव स्वरूपात मैदानाच्या आतमध्ये. पाहूया पुढचा चेंडू. इथे मात्र चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. क्षेत्ररक्षक थोडासा या ठिकाणी तत्पर नव्हता. 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. त्यानंतर पाहूया पुन्हा पुढच्या चेंडूचा ट्विस्ट कसा असेल. आणि ते मात्र निर्धाव चेंडू हाताळलाय गोलंदाजाने. हा चेंडू निर्धाव सोडवल्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरून, आणि इथं मात्र पाहूया काय निर्णय येतोय. आणि इथे विकेट पाहायला मिळते. बॅट कट, बॉक्स आउट इथे विकेट पाहायला मिळते. विक्रांत सावंत एक अष्टपैलू खेळाडू इथे बाद होतो. पहिला धक्का बसेल तो मंदिरा स्पोर्ट्स संघाला, आणि त्यानंतर मैदानात उभा ठाकेल तो सूरज भुते. त्या ठिकाणी येणाऱ्या फलंदाजाला बक्षीस लावलं गेलंय ते म्हणजे 1000 रुपये. येणाऱ्या 6 चेंडूंवरती 6 चौकार जो ठोकेल तो असेल या 1000 रुपयाचा मानकरी. परंतु या षटकातले काही चेंडू तर संपलेत. पाहूया पुढचा चेंडू. आणि ते मात्र हा चेंडू निर्धाव षटक समाप्ती होते. एका षटका अखेर धावसंख्या 1 बाद. 4 धावा. नक्कीच तरी धावसंख्या 4. पब्लिक झालंय गार. या पब्लिकला जर मजा द्यायची असेल, या पब्लिक मध्ये उत्साह जागवायचा असेल, तर आर या पार यायला लागतील ते बॅट मधून चौकार. आणि आता मात्र चौकार ठोकण्यासाठी समोर येतोय तो ओमकार केदार.
एक डावखुरा फलंदाज आहे, परंतु इकडे गोल्डन षटक हाताळताना दिसेल तो विनय पाचकुडे. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. बक्षीस इथे जाहीर आहे. येणाऱ्या 6 चेंडूवरती 6 चौकार. जो फलंदाज ठोकेल त्याला 1001 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी क्रिकेटच्या चाहत्यांनी लावलेलं आहे. रणजितभाई मालोरे, इंदापूर, रायगड यांच्याकडून हे बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. पाहूया गोल्डन षटकाचा खेळ. इथे विनय पाचकुडे पहिल्या चेंडूवरती हल्ला बॉल केलाय. येतोय सुंदर असा चौकार. पहिला चौकार इथे जाहीर होतोय ओमकारचा. पाहूया येणाऱ्या पुढच्या चेंडूंवरती कसा हल्ला करेल, कसा डल्ला मारेल, परंतु इथे मात्र वाईट चेंडू हाताळला जातोय. अतिरिक्त 1 धाव गोलंदाज खर्च करतोय. इथे अतिरिक्त धावा रोखणं गरजेचं आहे. 2 धावा इथे पंचांनी 2 धावा जाहीर केल्यात. डेड बॉल पंचांनी निर्णय दिलाय डेड बॉलचा. पाहूया पुढचा चेंडू आणि इथे मात्र वाईट +1 अशा 2 धावा इथे नोंदवल्या जातात. या 2 धावांची भर पुन्हा एकदा पडते. पुन्हा एकदा वाईट +1 अशा 2 धावा. गोल्डन षटक आहे, त्याच्यामुळे जेवढी जास्त धावा तुम्ही उभारणार त्याच्यापेक्षा डबल धावा या षटकामध्ये ग्राह्य धरल्या जाणार. त्याच्यामुळे फलंदाजाला ही सुवर्ण संधी आहे या षटकाचा समाचार घेण्याची. पाहूया येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती ओमकार केदार कशा पद्धतीने खेळ दाखवतोय. नक्कीच तरी त्याच्या संघाकडून अपेक्षा असेल की येणाऱ्या चेंडूंवरती चांगल्या प्रकारचे चौकार हे अपेक्षित असतील. परंतु हा चेंडू मात्र सुंदर चेंडू. इथे यष्टी रक्षकाला चेंडू पकडण्याची सुवर्ण संधी होती, पण एक धाव मिळते. पाहूया पुढचा चेंडू. आता मात्र सुंदर फटका येतोय, सुंदर चौकार. या चौकारानिशी पुन्हा एकदा सज्ज झालाय. सलग दुसरा चौकार त्याच्या बॅट मधून आपण पाहतोय. आता मात्र धावसंख्येला चांगलीच उभारी देताना दिसेल तो ओमकार केदार. छोटीशी टीम मीटिंग या ठिकाणी दोन्ही फलंदाजांच्या दरम्यान एक चर्चासत्र राबवलं गेलंय. ते चर्चासत्र संपलंय आणि पाहूया पुन्हा एकदा पुढचा खेळ कशा पद्धतीने खेळला जाईल. इथे ओमकार केदार सज्ज झालाय. विनय पाचकुडे पुढचा चेंडू घेऊन या चेंडूवरती देखील हल्ला केला होता, परंतु इथे मात्र क्षेत्ररक्षक आहे, निर्धाव चेंडू ठरवलाय. आणि त्यानंतर पाहूया पुढचा चेंडू. ते मात्र सुंदर क्षेत्ररक्षण अक्षयच्या माध्यमातून अक्षय चालके. इथे गोल्डन षटकाची समाप्ती झाल्यानंतर धावसंख्या पाहूया 40 धावा. या ठिकाणी या षटकामध्ये एकूण धावसंख्या 18, त्याची डबल 36 आणि पहिल्या षटकातल्या 4 धावा अशी धावसंख्या झाल्यात 40. तिसऱ्या षटकाला प्रारंभ होतोय. तिसरा गोलंदाज येतोय इथे अक्षय. सामोरं जाईल तो सूरज भूते. हा एक हुकमी एक्का आहे. नो चेंडू. इथे मात्र क्षेत्ररक्षक कुठेतरी उभा राहताना चुकलाय आणि त्या चुकीला तुमच्यावरती दंडात्मक कारवाई ही केलीच जाणार आहे. 1 धाव मिळते समोरच्या संघाला. पाहूया पुढचा चेंडू अक्षयचा. इथे मात्र दमदार शानदार येतोय सुंदरसा चौकार. सूरज भुतेच्या बॅट मधून आपण वारंवार चौकार पाहिलेत.
चौकार आणि चौकार ठोकण्याचा त्याचा नेहमीच विचार असतो आणि याच विचाराने प्रेरित होऊन तो आपला खेळ रसिक प्रेक्षकांना त्याच्या चाहत्यांना दाखवत असतो. हा चेंडू मात्र इथे निर्धाव स्वरूपात पाहतोय आपण. एकदा गोलंदाजी मार्कवरून गोलंदाज आणि फलंदाज देखील सज्ज आहे आणि इथे गोलंदाज स्वतः क्षेत्ररक्षण करतोय. निर्धाव चेंडू येतोय. बॅकफुटवरती गेल्यानंतर चेंडू जाईल तो 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. या 2 धावा देखील महत्वाच्या ठरत आहेत. धाव संख्या आता मात्र पुढे सरकताना दिसेल. 47 धावा आणि त्या दरम्यान इथे वाईडचा इशारा. अतिरिक्त धावा देऊन एक चेंडू वाढवण्याचं काम इथे गोलंदाज करतोय आणि इथे विकेट पाहायला मिळते. सूरज भुतेसारखा एक सुंदर फलंदाजी ते बाद होताना दिसेल. दुसरा धक्का बसेल तो मंदिरा स्पोर्ट्स संघाला आणि त्यानंतर पाहूया मैदानात नवीन फलंदाज. 48 वरती दुसरा फलंदाज बाद झालाय. इथे सचिन सांडीम येतोय. चंडिका मानेवाडी संघातून वेळोवेळी या पंचक्रोशीमध्ये ज्याच्या नावाचा दबदबा राहिलाय तोच सचिन सांडीम इथे आलाय मैदानात. आल्या इथे चौकार. चौकार ठोकला गेलाय. चौकार. 4 धावा. धावसंख्या एकूण होते 52 धावा. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 52. आता मात्र स्ट्राइक वरती येईल तो ओमकार केदार. एक डावखुरा फलंदाज आहे परंतु त्याचा गेम पाहिलात तर अतिशय सुंदर असा त्याचा खेळ आहे. आणि त्यानंतर इथे चौथा गोलंदाज पाहूया. LIC शिरगाव संघाकडून चौथा गोलंदाज येतोय. पवन. पवन आलाय चौथं षटक घेऊन. सामोरं जाईल तो ओमकार. त्या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस जे लावलं गेलंय त्याचा मानकरी कोण ठरणार हे देखील अजून स्पष्ट व्हायचंय. आणि त्या दरम्यान इथे पहिला चेंडू वाईट स्वरूपातला. अतिरिक्त एक धाव पुन्हा धावसंख्येमध्ये जोडली जाईल आणि या चेंडूवरती येतोय सुंदर असा चौकार. अक्षय चालके यांनी प्रयत्न केले होते परंतु प्रयत्नांच्या पलीकडे चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने. 4 धावा. सुंदर चौकार. सलग 2 चौकार आतापर्यंत आलेत. 6 चौकारासाठी बक्षीस लावलं गेलंय. पाहूया हे 6 चौकार ओमकारच्या बॅटमधून पाहायला मिळतील का. पुन्हा एकदा पवन. पुढचा चेंडू घेऊन ओमकार साठी आणि इथे मात्र एक धाव त्या ठिकाणी मिळते. त्यानंतर या चेंडूवरती पुन्हा एकदा खणखणीत चौकार येतोय. ओमकार याच्याकडून पाहूया उर्वरित 2 चेंडूंवरती 2 चौकार ठोकले जातील का. आणि इथे मात्र वाईट चेंडू हाताळलाय +1 अशा 2 धावा. पवन याचं खराब गोलंदाजीचं आणि काय फटका खेळलाय बघा. पायामध्ये चेंडू टाकला होता त्या चेंडूला चौकारात रूपांतर केलंय. रसिक प्रेक्षकांची देखील दाद मिळते. एक चांगली फलंदाजी म्हणावी लागेल ती ओमकार केदार याची. अनेक स्पर्धा अनेक मैदान गाजवल्यानंतर या ठिकाणी GPL मध्ये देखील चांगल्या पद्धतीने खेळ दाखवतोय. वाईटचा इशारा
पंचांकडून येतोय. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये जोडली जाईल. आणि इथे मात्र हा देखील चेंडू चौकारात रूपांतर केल्यानंतर चौथ्या षटकाची सांगता होते. एकूण धावसंख्या पोहोचले 77 धावा. 12 चेंडू 44 धावांपर्यंत खेळतोय तो ओमकार केदार. 12 चेंडू 44 धावा त्या ठिकाणी आतापर्यंत त्याच्या नावावरती नोंदवल्या गेल्या आहेत. शेवटचं अंतिम षटक. शेवटचं षटक या ठिकाणी बॅट्समन पॉवर प्ले षटक. गोलंदाज येतोय संकेत. शेवटचं षटक बॅट्समन पॉवर प्ले षटक. इथे पहिल्या चेंडूवरती हल्लाबोल चढवलाय तो सचिन सांडिम याने, ज्याने या सामन्यामध्ये एंट्री केली. आल्या आल्या चौकार ठोकलाय आणि पुन्हा एकदा फलंदाजीसाठी सज्ज आलाय. इथे या चेंडूवरती देखील चौकार आणि इथे झेल होता तो झेल देखील सुटलाय. परंतु चोरटी धाव घेत असताना इथे मात्र विकेट पाहायला मिळते. स्ट्राईक दिली गेली ती ओमकारला. पाहूया त्यानंतर मैदानात कोण दाखल होईल. आणि इथे मात्र मैदानात दाखल होतोय तो प्रितेश सुर्वे, ज्याला लकी बॉय म्हणून मानलं जातो, जो GPL चा लकी बॉय आहे. गेली 5 वर्ष हा खेळाडू ज्या ज्या संघामध्ये राहिलाय तो संघ फायनल मध्ये आपल्याला खेळताना पाहता आलाय. असा हा प्रितेश सुर्वे पुन्हा एकदा इथे फलंदाजीसाठी मैदानात दाखल झालाय. परंतु लकी बॉय जरी ठरला असला तरी 5 वर्षानंतर इथे फलंदाजीची सुवर्ण संधी त्याला या 6व्या पर्वामध्ये मिळते. आणि इथे ओमकार, संकेत आणि ओमकार असं चालू असलेलं हे शेवटच्या षटकाचं समीकरण. पाहूया किती धावांवरती धावसंख्येचा मनोरा जातोय. आणि त्या दरम्यान पंचांचा इशारा येतोय वाईट स्वरूपातला. अतिरिक्त धाव पुन्हा एकदा गोलंदाज खर्च करतोय. पुन्हा एकदा वाईट +1 अशा 2 धावा. आता मात्र गोलंदाजाची दिशा कुठेतरी चुकते. दिशा या ठिकाणी दिशा चुकली तर आपल्याला दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागेल. पाहूया निर्धाव चेंडू इथे पंचांनी घोषित केलाय. पुढचा चेंडू या चेंडूवरती येतोय सुंदर असा चौकार. या चौकाराने पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित हे बदलताना दिसेल. 88 धावा आणि या 2 धावा. वाईटचा इशारा. या ठिकाणी ओमकार केदार अर्धशतक झळकवलेलं आहे. लॉक कॉलला टाकलेला चेंडू चोरटी धाव घेत असताना इथे फलंदाज बाद होईल. आणि षटकांची समाप्ती झाल्यानंतर धावसंख्या झाली 91 धावा. 92 धावांचं लक्ष असेल. मी पहिल्या सामन्यापासून बघतोय 90, 91, पुन्हा एकदा 91. या 9 आकड्याचं काय आहे मला माहित नाही, पण इथे मात्र 90च्या घरात धावसंख्या पोचताना दिसते.
थँक्यू थँक्यू डीजे थँक्यू थँक्यू. डे चालू झालेत त्यातील एक महत्वाचा डे म्हणजेच काय प्रॉमिस डे. आज प्रॉमिस डे आहे. आज पुन्हा एकदा प्रॉमिस करूया त्या आपल्या लाडक्या क्रिकेटच्या खेळाला. आज पुन्हा एकदा प्रॉमिस करूया ज्या खेळाने तुम्हाला ओळख दिली आहे. आज पुन्हा एकदा प्रॉमिस करूया त्या बॅटला ज्याने तुम्ही चौकार षटकार मारतालाय. प्रॉमिस करूया त्या क्रिकेट खेळपट्टीला त्याच्यावरती तुम्ही सातत्यपूर्ण खेळ करतालाय. आणि प्रॉमिस करूया त्या क्रिकेटच्या खेळाला की त्याच्याशी मी निगडीत राहून प्रामाणिक खेळ करीन. अशा प्रॉमिस डेच्या सर्वांना प्रॉमिस शुभेच्छा असतील. जाऊया क्रीडांगणच्या दिशेने. चला पंच सुरुवात करा. अजूनही आचार्यरीतील एक सामना शिल्लक आहे. थोडस स्पीड अप घ्या. जाऊया क्रीडांगणच्या दिशेने. अक्षय प्रॉपिंग की सुरू सज्ज झाला असेल. गोलंदाजी बार करून विक्रांत. विक्रांत गोलंदाजी बार करून इथे दाखल केला जातोय. षटक क्रमांक पहिलं नौका चेंडू आणि नौका चेंडूवरती गोलंदाजी करण्यासाठी विक्रांत या दाखल झाला असेल. षटक क्रमांक एक पहिलाच नौका चेंडू आहे आणि प्रॉपिंग कीस वरून अक्षय आणि नंतरचा चेंडू थोडासा या इलेक्ट्रिकच्या बाहेर जाणारा चेंडू होता. पंचांचा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब स्कोरवरती जमा केली जाते आणि अतिरिक्त धाबेने यार मीडियम पेसर विक्रांत सावंतचा नेक्स्ट बॉल या थोडीशी दिशा इथे भटकलाय. परत एकदा वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाबा इथे दिला जातोय. इथे नंतरचा चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न आहे. पंचाकडे अपील आहे. अपील मध्ये उत्साह आलाय. कान मध्ये ट्विस्ट. अपील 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 उत्साह जल्लोष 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 पण काहीच उपयोग नाहीये. खरं चेंडू अप्रॉपिंग क्यूज वरती टप पडल्यानंतर उंची घेऊन गेला होता. पंचाने नॉट आउटचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या जैसे ती वैसे भी हे. दोन धाब आतापर्यंत स्कोर कार्डवरती उभारल्या गेल्या आहेत. मंदिर स्पोर्ट्स संघासाठी हा सामना करो या मर्च सिटी मध्ये आहे. नंतरचा चेंडू विकेट विकेटचं पत्र इथे असेल. महत्वाच्या क्षणी महत्वाचा मोरा इथे ठिपला जातोय. ऐनवेळी झालेली महाचूक इथे ठरली आहे. दांडी इथे गोल केली जाते. महत्वाचा मोरा हायकोर खेळाडू क्रीडांगणाच्या बाहेर. जाऊया मैदानाच्या दिशेने नवीन बॅटर इथे दाखल केला जातोय. टिपू खोले क्रीडांगणाच्या दिशेने दाखल होणारा नवीन बॅटर टिपू.
नंतरचा चेंडू चांगला लेंथवरती इथे टाकला गेलाय. पंचांचा सिग्नल येतोय डॉट बॉलचा आणि आमच्यापर्यंत एक कमेंट पोहोचली आहे की प्रत्येक जो गोलंदाज येतो तो जवळपास 2 षटका हाताळतो. म्हणजेच काय 6 चेंडू अतिरिक्त टाकतो आणि 6 चेंडू चांगले टाकतो. ही गोलंदाजी खासियत राहिली आहे या स्पर्धेमध्ये. आतापर्यंत थोडीशी खराब गोलंदाजी आहे पण विक्रांतला गोलंदाजीवरती सुधारणा करावी लागेल. सुधारण्यासाठी ओळखला जाणारा विक्रांत सावंत गोलंदाजी मार्क षटक पहिलं ऑन द राईस. गोलंदाजी मार्क करून विक्रांत. नंतरचा चेंडू टिपूच्या रडारमध्ये सापडला चेंडू पाठवून दिलाय. अगदी जिगरबाज येतोय चौकार आणि या चौकाराच्या मदतीने धावसंख्या स्कुटकारवरती झटपट बदलत चालली आहे. पटपट आकार घेत चालली आहे. व्ह्युअरशिपची संख्या देखील 11,000च्या आसपास यावी आपण पाहतोय. नंतरचा पटका अतिशय सुंदर उच्च दर्जाचं क्षेत्ररक्षण संकेत उर्फ गुंड्याच्या माध्यमातून इथे घडलं जाते. आपल्या संघासाठी धाबा इथे रोखायचे आहेत. 12,000 व्ह्युअरशिपची संख्या आतापर्यंत आजच्या रजनीमध्ये आपण ओलांडलेली पाहतोय. प्रतिहार मीडियम पेसर विक्रांतचा नंतरचा चेंडू थोडासा इथे अतिरिक्त फेकला जातोय. पंचांचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर वरती 8 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 8 वरती मांडायचा आहे विजयाचा महाथाट. आठ ठाट करत कोण करणार विजय साजरा. नंतरचा शॉट काय फटकाय काय टायमिंग आहे सर्व काही ओके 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 करून जाणारा फटका होता. धावा मिळतील इथे तब्बल 4 आणि 4च्या मदतीने षटक क्रमांक 1 चा खेळ समाप्त. धावसंख्या 12 आणि येणारे षटक गोल्डन. गोल्डन म्हणजेच काय जितक्या बनवणार तितक्या दुप्पट जितक्या कमवणार त्या गमवू पण शकता एका विकेटने. अक्षय चाळके या बी आपण पाहतोय प्रॉपिंग किस वरून सर्वाधिक महागडा खेळाडू या बी आपण पाहतोय. सतीश LIC सिरगाव या संघामध्ये ज्याला घेतला गेलाय 15,000च्या आसपास ज्या खेळाडूवरती बोली लावली गेली होती तोच याबी अक्षय साळके आपण पाहतोय. ऑन गोलंदाजी मार करून याबी दाखल केला जातोय. या गावातील लोकल बॉय लोकल खासियत आशिषचा किरण योगेश भिडे ऑन गोलंदाजी मार करून दाखल आहे. आणि त्यानंतर समोर असेल अक्षय चाळके. हे खूप महत्वाचं लागलेलं लक्ष खेळांगणाच्या आतमध्ये. गोल्डन शतक डोकेदुखी डोकेदुखी डोकेदुखी. पहिला चेंडू पंचांनी वाईट बॉलचा इशारा म्हणजेच काय एक वाईट बॉलची आणि एक गोल्डनची धाव. टोटल या चेंडूवरती 2 धावा येत आहेत. 2च्या मध्ये धाव संख्या 14 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पुढे एकदा पंचांचा वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. सोन्याहून पिवळं समोरच्या संघाला आता दुसरं काही नसेल. एक चौकार मोफत दिला गेलाय. पुण्यात एकदा योगू शांतता आहे भन्नाट शांतता. पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. योगू अति घाई संकटात नाही. योगू चुकतोय. अनेक वेळा झालेल्या चुका महाचुका ठरतात. क्रिकेटवरील एक चूक विजय असून 2 नेण्यासारखी असते. काय करेल योगू इकडे कमबॅक करण्याची क्षमता आहे. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कारवरती 18 आतापर्यंत खर्च केली जाते. षटक क्रमांक आपण पाहतोय दुसरं सध्या मार्गस्थ आहे. नंतरचा चेंडू शॉर्ट बॉल फुल आहे. योगूला पण माहिती होतं अकुट टप्प्याचा बॉल या क्रिकेटवरती मला उत्तर दिल्या जाणार आहे. 4 धावांसाठी उत्तर दिलं गेले जात आहे. 4च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 24 या धावसंख्येवरती. नंतरचा फटका चुकल्यानंतर डगाड मध्ये देखील थोडासा सन्नाटाचं कारण प्रेशर वाढलाय. हाय होल्डचे ड्रामा करायचा आहे. प्रभावामध्ये पाडायचा आहे दबाव आणि दबावामध्ये खोड पाडणार ही ते प्रभाव. तर धावसंख्या टीमची टोटल आहे 26. एक गडी बाद अक्षय चाळके कासरगी गावाला बिलॉंग करणारा या विडाटी कुल OUT -5. जेवढे कमवले तेवढे गमवले. नक्कीच गमवले असतील. धावसंख्या 21 अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. नेक्स्ट बॅटर इंद्रनील उर्फ इंदू. योगन कमबॅक करून दाखवलं देत आहे. तो योगच पुढे एकदा गोलंदाजी मार करून इंद्रनील पलटवणे गावाला बिलॉंग करणारा इंद्रनीलसाठी टाकला चेंडू. भाई काय हा प्रकार. लाईट पेटली बेल्स नाही पडली. नाही पडली त्यामुळे नट आउट असणार आहे. नशिबाची साथ उघडली आहे.
पंच एक मिनिट थांबा. येस, डिक्लेअर एक धाव इथे घेतली जाते. एकच धाव इथे खर्च केली जातील, म्हणजेच काय गोल्डन मधल्या 2 धावा मिळणार आहेत या तुमच्यासाठी. पुन्हा एकदा इंद्रनील खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतरचा चेंडू थोडासा ऑफस्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंचानी बॅट बॉलचा इशारा दिला जातोय. व्हाईट बॉल म्हणजेच काय +2 धावा मिळणार आहेत या चेंडूवरती. नंतरचा चेंडू मोठा फटका इंद्रनीलच्या बॅट मधून निघलाय. चौकार. हसवत प्रेक्षक गॅलरीला फसवत बसवत चेंडू गेला सीमा बॉन्डलांच्या बाहेर. 4 धावांसाठी 4च्या मध्ये धाव संख्या स्कोर का रिझर्व वरती पोहोचली आहे. एकदा योगू गोलंदाजी मार करून इथे सज्ज झाला असेल. नंतरचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न हलकासा बॅटची एज घेतल्यानंतर चेंडू सेकंड स्लिप मध्ये डिक्लेअर एक धाब्यासाठी 35. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझन वरती 2 षटक संपल्यानंतर 35. 18 चेंडू आणि 57 धाब्यांची आवश्यकता असेल. 18 चेंडू आणि 57 रनची आवश्यकता सामना जिंकण्यासाठी. सामना टाय झाला तर काय कंपल्सरी चेस नाही आहे, सुपर ओव्हर आहे, याची आपण नोंद घ्या. जे प्रेक्षक आमच्याबरोबर जोडले गेलेत, अजूनही देखील काही प्रेक्षक ही स्पर्धा पाहत आहेत, तर सर्व प्रेक्षकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत आहे. संकेत राजवाडकर गोलंदाजी बार करून दाखल होणारा गोलंदाज घेऊया आपण पाहतोय. संकेत उर्फ गुंड्या. व्हॉलीबॉल असेल, क्रिकेट असेल, आपल्या नावाचा अलेख पंचम या खेळाडूने उंच केलाय. अलेख उंचावलाय तो संकेत राजवाडकर. व्हॉलीबॉल देखील अष्टपैलूमधून खेळला जातो आणि आता क्रिकेट देखील त्याच्यावर तो उच्च दर्जाचा खेळला जातोय. पहिला चेंडू होता अखूट टप्प्याचा, फलंदाज नाकाम इथे ठरलाय. डॉट बॉलचा इशारा इथे डेड बॉल सॉरी डॉट बॉलचा इशारा दिला जातो इथे. डॉट बॉल. नंतरचा चेंडू 4 धावांसाठी इथे दमकम दाखवणारा चौकार इथे खेचलाय. नंतरचा चेंडू पुढे एकदा चौकारासाठी इथे अकूट टप्प्याचा बॉल अगदी लगावला जातोय. दमदार शानदार GPL चा चौकार. टिपू देखील आता सज्ज झालाय. टिपूला माहिती आहे अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी मलाच ओळखला जातो तो टिपू. नंतरचा चेंडू व्हाईट बॉल. हॅलो, या ठिकाणी नो चेंडू दिला जातोय. नो चेंडू एक धाव मिळते. इथे बक्षीस लावलं जात आहे. पुन्हा एकदा विकेट हॅट्रिक संपादन केली तर 500 रुपये आणि सलग 6च्या 6 चौकार बसवले तर रणजितभाई मालोरे इंदापूर रायगड यांच्याकडून 2000 रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे 1000 रुपये त्यांनी वाढवलेत, परंतु त्यांची इच्छा आहे की 6 चेंडूवरती 6 चौकार ठोकणारा इथे फलंदाज कोणतरी दिसला पाहिजे. त्यांच्यासाठी 2000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. थोडस अशक्य आपण शक्य करावं लागेल आणि शक्य करण्यासाठी टिपू ओळखला जातोय का. टिपूच्या बॅट मधून सलगच्या 3ऱ्या चेंडूवरती इथे लगावला गेलाय. टिपूच्या माध्यमातून दमदार शानदार चौकार. टिपूने सलग 3 चेंडूवरती 3 मारले चौकार आणि 4थ्या चेंडूवरती टिपू ब्लॉकल पद्धतीचा चेंडू होता. अरे नशीब मिळालं नाहीतर होतं. षटक संपल्याचा इशारा केला जातोय. निर्णायक षटक इथे 3चा खेळ समाप्त. धावसंख्या 50. 12 चेंडू आणि 42 रनची आवश्यकता. 12 चेंडू आणि 42 रन. हस खेळी.
या सामन्याच्या दिशेने 12 चेंडू आणि 42 रनची आवश्यकता. बॅटिंग पॉवर प्ले ऑन. येस, इथे बॅटिंग पॉवर प्ले घेतलाय. टिपूने स्वतःसाठी दिली जाणारी संधी, संधीवरती करायचं निर्माण. इथे सोन्यावरती मिळणारी ही संधी. आज प्रॉमिस डे आहे आणि प्रॉमिस डे वरती कोण करणार विजयासाठी प्रॉमिस आपल्या संघाला बक्षीस पात्र फेरीमध्ये कोण करणार इथे दाखल. गोलंदाजी बार करून इथे गोलंदाज दाखल केला जातो. आपण ऑन गोलंदाजी मार्क योगेश भिडे षटक्रमांक 14 इथे घेऊन दाखल झाला असेल. पहिला चेंडू फसवा होता. मॅजिक डिलिव्हरी ऑन केली गेली. मॅजिक डिलिव्हरी साठी ओळखला जाणारा योगेश भिडे आपण पाहतोय. सुरेख लेंथ आहे, सुरेख टप्पा तिथे अटेंड केला जातो योगेश मधून. नंतरचा चेंडू लो फुल टॉस. संकेत म्हणतोय नो चान्स. मी तिथे तटस्थ राहणार. मी माझ्या संघाची एक तगडी भिंत इथे बनून राहिलोय. माझ्याकडून कोणत्या प्रकारचा चौकार नाहीये. संकेत राजवडकरच्या मधून अप्रतिम क्षेत्ररक्षण इथे घडलं जातंय. नंतरचा चेंडू इथे पाठवला जातोय. चेंडू चाललाय. नो चान्स एनी प्लेअर ऑफ 4. विकेट आल्यानंतर धावसंख्या झटपट बदलत चालली असेल. 54 या धावसंख्येवरती. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती खुंदन मायंगडे ईशांच्या मागून अप्रतिम क्षेत्ररक्षण इथे केलंय. डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. कुठल्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. कुंदनला आपण पाहतोय ईशांच्या मागून त्याच्या उजव्या साईडला फर्स्ट स्लिप मध्ये प्रितेश आहे. त्या दोघांना देखील तारून चेंडू या बेस चालला असेल. बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांसाठी धावसंख्या 58. षटक्रमांक 4 मधील एक चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. पुणे एकदा टिप्पो आपण पाहतोय. व्यक्तित 20 चेंडू आणि 29 या धावसंख्येवरती खेळतोय. नंतरच्या चेंडूवरती झाली ही ते चूक, घडली ते महाचूक. चेंडू पाठवलाय चौकारासाठी. या 4च्या पद्धतीने धावसंख्या 62. 62 2 गडी बाद. 6 चेंडू आणि 30 रनची आवश्यकता आहे. आणि आमच्यापर्यंत एक कमेंट पोहोचली आहे की योगेश भिडे याने पहिल्यांदाच 6 चेंडू सरळ फेकलेत. 6 चेंडू सरळ म्हणजेच कोणताही नो वाईट नाहीये. खुश आहेत फॅन फॉलोअर, खुश आहेत योगीचे. गोलंदाजी बार करून कुंदनचा पहिलाच बॉल इंद्रनीलच्या रडांमध्ये सापडला. 4 धावांसाठी. 5 चेंडू आणि 26 धाब्यांची मॅच संपली नाहीये. एका दुसरा घातक चेंडू. वाव, प्रितेश क्षेत्ररक्षण दर्जेदार ठरलं. चेंडू छातीवरती जाऊन आदळला. पण आपल्या संघासाठी क्षेत्ररक्षण केलं जातंय. अप्रतिम क्षेत्ररक्षण ओमकार कडून इथे घडतंय. धाब दिली जात नाही, जखडून ठेवलं जातं. लीग स्टेज मध्ये खेळतोय, त्यांना माहिती आहे प्रत्येक विकेट आणि प्रत्येक धाव ही खूप महत्वाची आहे. नंतरचा चेंडू हलक्याने खेळला जातोय. टिपूला देखील माहिती आहे की सामना आता वंचित चाललाय, दूरच चाललाय. 2 चेंडू आणि 25 रनची आवश्यकता असेल भागवली जाते. गोलंदाजावरती आता विश्वास दाखवला गेलाय. 2 चेंडू आणि 24 धावा. रेकॉर्ड ब्रेक नाही करू शकणार आहे. एकच धाव या चेंडूवरती मिळू पण शकत नाहीये कारण डॉट बॉल येतोय. कोणती धाव इथे मिळत नाहीये. 1 चेंडू आणि 24 रनची आवश्यकता आहे. आणि डॉट बॉल येतोय, सामना संपतोय आणि मंदिरा स्पोर्ट गणपतीबाई हा सामना इथे जिंकला असेल. हॅलो, तिन्ही संघाच्या संघनायकाने आणि संघ मालकाने लक्ष द्यायचं आहे.